उल्हासनगर येथील ज्येष्ठ पत्रकार दिलीप मालवणकर यांना एकनाथ शिंदे यांच्या समर्थकांकडून जीवित ठार मारण्याची धमकी दिल्याने वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय गायकवाड यांची भेट घेतली असता विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उल्हासनगर येथील ज्येष्ठ पत्रकार दिलीप मालवणकर हे निर्भीड लिखाण करतात. ते नेहमी सत्याची बाजू घेऊन लिहिण्याचे काम करतात. त्यांनी शिंदे गटांवर आपल्या लिखाणातून आसूड ओढत असतानाच त्यांचे एक समर्थक राजेश पार्टे याने त्यांना फोन करून शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. तेव्हा याबाबत दिलीप मालवणकर यांनी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तेव्हा पोलिसांनी या तक्रारीची दखल घेत राजेश पार्टेवर कलम 507 प्रमाणे अदखलपात्र गुन्हा नोंद केला आहे. यावेळी शिवसेना शहर प्रमुख राजेंद्र चौधरी, माजी विरोधी पक्षनेते धनंजय बोडारे, युवासेना शहर अधिकारी राजेंद्र श्रीखंडे तसेच ज्येष्ठ पत्रकार रामेश्वर गवई, दैनिक पुण्य विचारचे संपादक किरण पडवळ, पॅन्थर टाइमचे संपादक कैलास साबळे, CNI न्यूज महाराष्ट्र न्यूजचे पत्रकार सलीम मंसुरी, TV न्यूज मराठीचे पत्रकार जॉनी डेव्हिड, पत्रकार दीपक मोरे, पत्रकार सोनल बिश्रे, अन्याय विरोधी संघर्ष समितीचे पदाधिकारी शशिकांत दायमा, पंकज गुरव, कुमार रेडियार यांनी ज्येष्ठ पत्रकार यांना धमकी दिल्याने आक्रोश व्यक्त केला आहे. CNI महाराष्ट्र न्यूज साठी सलीम मंसुरी, ठाणे उल्हासनगर. हॅलो, हॅलो. अवकात बिवकात कार्याचा अधिकार तुला कोणी? समोर अवकात नाही बोला करतो. बरोबर, इकडे समोर ये. अरे तिसवाणकर अवकात. बरोबर. अरे लायकी का तू वाचा बदनामी करतोस? अरे काय बदनामी केली? जे खरंय ते लिहिलंय. अरे जे अवकात काय खरं लिहिलंय? तू बोल, अक्कल आहे काय? अरे बडव्यांनी आपल्या आता काय काय केलं? हा, तू दलाल झालाय खाली गरीबांची? सगळे क्लिप आहे आमच्याकडे, समजास काय? धंद्यावाल्यांची दलाले खातोस? कोण बोलला करते इकडे? कोण बोलला तुला असा? कोण बोलला? व्हॉट्सअपवर सगळ्यांना कळतंय. कोणाची समजले? कोणाची दलाली खाल्ली तू बोलतोय? अरे कोणी खाली? तुझे समोर सगळ्यांनी दलाली खाली. फेरीवाल्यांची दलाली खाल्लीस? गोरगरी धंद्यावाले फेरीवाले सगळी दलाली खाऊ दलाली चिकली आमच्याकडे. ये इकडे दाखव तुला. अरे तू एक तरी दाखवून दे मला. अरे समोर दाखवतो. ये तो आता येतो इकडे तिसवाणकर इकडे इथं दाखवून लगेच. हे बघ, दादागिरीच्या गोष्टी करू नको. तू दादागिरी करत नाही बोलतो. एकनाथ साहेब भडव्यात विकता. एकनाथ साहेब असं करू नको. समजलंस काय? हे दमदाती करू नको. अवकाती मी जातो पहिले सांगतोय. तू पण अवकाती माझ्या म्हणजे आपण जय माहिती असं बोलतो. तू शिंदे साहेबांविषयी वाटोग्राफी हे करतो. तुमचं तू पण अवकाती थांबे. तू अवकातीत राहा आधी. कोणाशी बोलतो? साहेबांची बदनामी करतो भडव्या साहेबांची. तू बरोबर असेल. तू बरोबर असेल. तू बरोबर असेल. गरीबांची काय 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 दलाली केली तुला? काय केलं? फेरीवाल्यांची कोणी घेतली तुला? अरे कोणाकडनं घेतली? पांढरीवाले ना दलाली. अरे हे तुला काहीतरी खोटी माहिती मिळाली. एक रुपया घेतला दाखव. एक रुपया तरी कोणाकडनं घेतला दाखव. मी तुझा गुन्हा रेकॉर्ड कोणा एवढं बोलतो. समजलं काय? अरे ब्लॅकमेल करून पॅन्टेपर्यंत दलाली ब्लॅकमेल करून अरे तुला रेकॉर्डिंग आहे तर पब्लिश करतो. नाकेवर दाखव सगळं खरं काय दाखवतो. तेवढं बोलतो ना तोंडवर करून. कळेल ना काय ते भडव्या? भडव्या समजलंच काय? भडवेगिरी करतो नुसता. अरे भडवा तर तू आहेस. तू भडवेगिरी करून तू बोलतोयस? अरे दलाल दलाली खातो पांढरकडून. जे ब्लॅकमेलचा पैसा खातो तेवढे आहे का? काय कोणाची दलाली खाल्ली? सांग एकदा. एकाचं नाव सांग. दाखवतो क्लिप दाखवतो. पांढरकडवाल्यांची दाखव. फेरीवाले पांढरकडवाले सगळे सांगतो रेकॉर्ड आपल्याकडे. अरे एकाची तरी दाखव तू. दुसरा कोणी सगळं दाखवतो. तू भडवा भडवा नाकेला दाखवतो सगळं. बरोबर. हे बघ, शिंदे साहेबांची बदनामी करतो तू. अरे तुला काय अवकाशात समजलंच काय? अवकाशी मध्ये राहा. हे करू नकोस. तुला काय सुपारी दिली आहे का? कसली सुपारी लिहि काय? मग कसलं अवकाश? सुपारी घेत नाही डायरेक्ट. सुपारी घेत नाही मग. तुला अवकाशीत राहायची समजलं? आमची कामं नाही ती. हा मग बोलायचं इज्जतीत बोलायचं. कळलं का? लक्षात ठेव. इज्जत बोललोय समोर. कोणाकडनं हप्ता घेतला? कोणाकडे? कोण पांढरकडून? सोरांकडून? हा पांढरीवाले. अरे एक तरी दाखव पांढरी. भिकारी नाही आहे. आईला जाऊन बापाला नमस्कार करणारे आम्ही नाही आहे. अरे झवाडे आई बापाला जाऊशी मारून तू मला शिव्या देऊ नकोस. आई बाबाजी कशी लोक शिवी घे का? बोललो बोलले फक्त कुत्रा का?
हा कुत्र्यासारखा मानशील मग तुला मी सोडणार का? ये म्हणजे नाक्यावर इकडे. हा कशाला नाक्यावर ये? मी कशाला येऊ? पाहिजे समोर खरं खरं झाले खाली झाले. तू किती सोड, एक दाखवून दे, सिंगल एक माणूस दाखवून दे. सिंगल दाखवतो. अरे तुला माहिती आहे का कोणाशी बोलतोय तू? तू कोणाबद्दल बोलताय? कुंडली माझ्याकडे, कुंडली मुळे पूर्ण माझ्याकडे, ती समजलंस काय? अरे असेल असेल तर तुझ्याकडे ठेवते. अरे शिवसेना सोबत राहतो, डॉक्टर काम करतो, ती मला माहिती अक्कल आहे काय करतोस ते. अरे मी बंद करतो, मला अक्कल आहे. आपण पैसा खायचा, डॉक्टरीचं काम करायचं, शिवसेनेत राहायचं, हे योग्य काय? अरे कोणाचा एक उपाय तरी खाल्ला, दाखवून दे मी तुझं गुलाब होईल. हा चल काय काय रेकॉर्ड आहे माहितीच काय? हवेत हवेत गोष्टी हवेत गोष्टी करू नको. साहेबांनी तू हे करतोस ना काय? अक्कलशी आहे का नाही काय? अरे तुझ्या गांडीत किती अंधार येते तू बघ, मला सांगू नको. मी एकदम क्लिअर आहे माझ्याबद्दल. आधी सांगतो शिंदे परिवर्तन केलीस तू, तर ओपन करून टाकेला पहिला सांगतोय. तू पुन्हा नाव खराब कोणतं केलं पहिला सांगतोय. अरे नाव काय खराब झालंय बाहेर सगळी? काय केलं असेल तर खराब करशील ना? काय करण्यासारखं आहे? सगळं कार्यकर्त्यांनी मला धमकीचा फोन आला, त्याबद्दल काय सांगणार? माझं नाव दिलीप मालवणकर, मी ज्येष्ठ पत्रकार आहे आणि राजकीय घडामोडीवर मी विश्लेषणात्मक नेहमी लिहित असतो. तर आज दुपारी 3:36 मला एक फोन आला, तर तो एकदम माझेरावीची भाषा करायला लागला. मग मी कॉल रेकॉर्डिंग केला, तर त्याच्यामध्ये तो मला बडवा वगैरे हप्ते घेतो अशा प्रकारे काय काय बोलला. आणि नंतर मग बोलतो की तुम्ही शिंदे तू शिंदे साहेबाबद्दल का लिहितो, तुला फाडून टाकीन, ओपन करून टाकीन, तू फीस दाखव, फीस गाव नाक्यावर ये, तुला मी तुळवेन, अशा प्रकारची भाषा केली. मग मी पण त्याला आपल्या स्टाईलने उत्तर दिलं. म्हणजे आता इतकी वर्ष मी पत्रकारिता करतो, पण कोणाला कोणाची हिंमत झाली नाही मला दम द्यायची किंवा माझ्याशी अशा प्रकारे उद्धटपणे वागण्याची. परंतु हे शिंदे समर्थक जो आहे त्याचं नाव पण कळलं आहे, राजेश पार्टी, राजेश पार्टी नाव ट्रू कॉलरवरनं कळलेलं आहे. आणि तो तिसगावला या, तिथे तुम्हाला तुडवेन मारेन अशा प्रकारचे धमके देत होता. पहिली गोष्ट म्हणजे अशा धमक्यांना आम्ही कधी घाबरत नाही आणि कधी घाबरलो नाही एवढ्या 42 वर्षात. परंतु एका पत्रकाराला एक शिंदे समर्थक अशा प्रकारे अरबाजच्या भाषेत चिवीगाळ करून दमदाटी करतो आणि मारण्याच्या ठार करण्याच्या आरपार फाडण्याच्या ज्या वल्गना करतो त्याचा मी निषेध करतो. आणि पोलिसांना मी तक्रार दिलेली आहे, त्यांनी 507 कलमाखाली किरकोळ गुन्हा नोंदवलेला आहे. परंतु एका पत्रकाराचं जीवाचं रक्षण करणं पोलिसाचं काम आहे. पत्रकार सुरक्षा कायदा जो आहे, एखाद्या पत्रकाराला जर दमदाटी केली कोणी तर त्याच्याविरुद्ध कारवाई केली पाहिजे. तर पत्रकार सुरक्षा कायद्याखाली सदर व्यक्तीवर पोलिसांनी कारवाई केली पाहिजे अशी माझी मागणी आहे. मी पोलीस आयुक्त साहेबांना पण कळवलेलं आहे. त्या संभाषणाचं संपूर्ण कॉल रेकॉर्डिंग माझ्याकडे आहे, ते पण मी पोलिसांना ऐकायला दिलेलं आहे आणि CP साहेबांना पण पाठवलं आहे. तुम्ही आता तक्रार केली तर आपले उत्तर पोलिसांनी त्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिले? त्यांनी आश्वासन काय दिलं नाही. तिथे रेकॉर्डला त्यांनी 507 कलमाखाली यांची नोंदून घेतलेली आहे. तर आपली अपेक्षा आहे की सदर व्यक्तीला बोलवून त्याच्यावर पत्रकार सुरक्षा कायद्याअंतर्गत कारवाई झाली पाहिजे. हे आपलं तुकपट्टी लावायचं काम आहे, ते करता कामा नये. कारण पत्रकाराच्या जीवाला जर धोका झाला तर 14 स्तंभ धोक्यात येणार आहे. आणि हे 4थ्या स्तंभाला दिलेलं आव्हान आहे, तर ते पत्रकार म्हणून तर मी स्वीकारतोच. परंतु